चमोली जिल्हा प्रशासन जोशी मठ म्हणजेच उत्तराखंडमध्ये हे भूसंकलन क्षेत्र म्हणून घोषित केलं आहे. गेल्या काही दिवसात येथील शेकडो घरं आणि इमारतींना भेगा पडलेले आहेत. जोशी मठमधून शेकडो कुटुंबियांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलेलं आहे. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. काही घरांना भेगा पडलेले आहेत त्यामुळे तेथील लोकांना स्थलांतर करावे लागले आहे. तुम्ही इथं बघू शकता की काही महिला आपल्या पाठीवरती गॅस सिलेंडर घेऊन जाताना एकमेकींच्या गळ्यात रडताना तुम्हाला इथं दिसत आहेत. राज्य सरकारने 1.5 लाख रुपयाचं पॅकेज मदत म्हणून घोषित जाहीर केलेलं आहे. लवकरच राज्य सरकारकडून पुनर्वसन पॅकेजची घोषणा होण्याची शक्यता फक्त केली जात आहे. इस्रोने सॅटेलाइटद्वारे काही इमेजेस प्राप्त केलेले आहेत, तुम्ही बघू शकता. या इमेजवरून जोशी मठमध्ये जमीन खचण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. जोशी मठ अवघ्या 12 दिवसात 5.4 सेंटीमीटर खचल्याचं सॅटेलाइट इमेजमधून दिसत आलेलं आहे. इस्रोने फोटो जारी करत सांगितले की 27 डिसेंबर 2022 ते 8 जानेवारी 2023 दरम्यान जोशी मठमध्ये 5.4 सेमी भूस्खलनाची नोंद झालेली आहे. अक्षरशः गावकऱ्यांचे हाल तेथील बघवत नाहीत.